आज आपला हा 13वा अध्याय सुरू होतोय. त्याचं नाव आहे ज्ञानयोग. समोर तुम्हाला हा हा संजना माताजी, तुम्ही को होस्ट करू तुम्हाला माताजी? हो माताजी, आज मी सेवा देते, कोण नाहीये ना. चालेल. ठीक आहे, चालेल. धन्यवाद धन्यवाद. माताजी. मी तुम्हाला हरे को होस्ट करते. येस, हरे हो कृष्ण माता. माताजी. ओके, तर असा हा 13वा अध्याय आपण सुरू करतोय. त्याचं नाव आहे ज्ञान योगापासून आपण आता सुरू करतोय. आपण काल भक्तीच्या योगापर्यंत संपवलेले आहे. मग पहिले 6 अध्याय आपण कर्मयोग बघितला, मधले 6 अध्याय प्रत्यक्ष भक्ती योग बघितला. मग आता हे शेवटचे 6 अध्याय का ज्ञानयोगाचे सांगितलेत? तर म्हणून भगवंतांनी, म्हणून त्याचं कारण जाणायचंय आपल्याला. जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले? कारण भक्ती हे मूळ बॅटर म्हटलं ना, जसं मी एक सँडविच म्हटलं, त्या 2 सँडविचच्या ब्रेडच्या मध्ये एक जे बॅटर जे असतं ते मुख्य असतं. आणि त्याच्यामुळे खरं तर प्रत्यक्ष सगळी भगवद्गीता हीच भक्ती आहे हो. भगवंतांनी भक्तीबद्दलच सगळं सांगितलंय. पहिल्या 6 अध्यायातून कर्मातून कशी भक्ती विजमायची त्याच्यावर चर्चा केली आहे. शेवटच्या 6 अध्यायामध्ये ज्ञानाद्वारे कशी भक्ती मिळवायची मग. मग बदले 6 अध्याय हे प्रत्यक्ष भक्तीची चर्चा करतात. ज्या भक्तीच्या सेवा मी तुम्हाला बरंच ग्रुपवर काही काही शेअर केलेलं आहे. भक्तीच्या सेवांबद्दल आहे. मग दानाबद्दल माहिती शेअर केलेली आहे. ज्यांना स्वेच्छेने जे काही इच्छा सेवा करण्याची आहे त्याप्रमाणे ते करू शकतात. कुणालाही कसली सक्ती नाहीये. आणि म्हणून मग 12व्या अध्यायामध्ये कृष्णांनी काल सगळं संक्षिप्तपणे स्पष्ट केलेलं आहे की मग ज्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून, वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून ते कसे सोडवू शकतात. मग जो प्रिय भक्त आहे आणि ज्यांनी हे जाणलेलं आहे तो जन्म मृत्यूच्या या गटांगळ्यांमध्ये अडकणार नाही. तो निश्चितच त्याला भगवंत हात द्यायला आणि तरुण न्यायला समर्थ आहे. आणि म्हणून हे शेवटचे 6 अध्याय आपल्याला भौतिक जगतापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी तत्वज्ञान देतात. मग पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी साधायची, कर्म संन्यास नाही तर कर्म भक्ती, कर्म योग कसा जाणायचा आहे, प्रत्यक्ष भक्ती कशी करायची. मग ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघितलं की ब्रह्म हे जरी ब्रह्म रूपाशी निगडीत असलं तरी ते कुठेतरी रौद्रता आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच अर्जुन कधी शांत होतो, जेव्हा तो ते श्याम सुंदर असं मनुष्य रूप भगवंतांचं बघतो. कारण म्हणूनच भगवंतांना तो कालच्या अध्यायात विचारतो की तुमच्या वैयक्तिक का मग अवैयक्तिक रूपावरती उपासना केली जाते. तर भगवंतांनी सांगितले वैयक्तिक. आणि असेच भक्त भगवंतांना, मग कुठले भक्त प्रिय आहेत याविषयी आपण सगळं ज्ञान घेतलेलं आहे. आणि म्हणूनच हा ज्ञानाचा उपयोग आपल्याला मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाकडे आसक्त होण्यासाठी होतो. जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो एक भक्तीचाच भाग बनतो. अशा प्रकारे का शेवटचे 6 अध्याय ज्ञानाचे सांगितलेले आहे? कारण हे ज्ञान मिळवून मग या भौतिक जगताबद्दल ज्ञान मिळवून कशा प्रकारे आपण या बंधनातून स्वतःला मुक्त ठेवू शकू याविषयीचं ज्ञान घेण्यासाठी हे 13 ते 18 अध्यायापर्यंत, मग 17 अध्यायापर्यंत भगवद्गीता आहे. 18व्या अध्यायात फक्त गीतेचं सार भगवंतांनी, सगळ्या अध्यायांचं सार पुन्हा भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग पहिल्याच अध्यायामध्ये, मग 13व्या अध्यायामध्ये पहिल्या श्लोकात भगवंतांना अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे. मग त्या प्रश्नामध्ये अर्जुनाने विचारलेलं आहे की मग काय आहे प्रकृती, पुरुष काय आहे, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान काय आहे आणि ज्ञानाचं ध्येय काय आहे. मग ही प्रकृती आपण आधीही जाणली की जे अधिभूत आहे, भौतिक निसर्ग आहे. पुरुष म्हणजे प्रकृतीचा उपभोग घेणारा हा जो जीव आहे तो नाही, तर प्रत्यक्ष भगवंत. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. आणि क्षेत्र काय आहे तर शरीर, हे जे शरीर आहे मानवाचं ते क्षेत्र आहे. आणि त्या क्षेत्राला जाणणारे कोण आहेत तर 2 जाणणारे आहेत, एक आत्मा आहे आणि एक परमात्मा आहे. आणि या सगळ्याचं जे ज्ञान घ्यायचंय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांची संलग्नता जी जाणायची त्याबद्दलचं ज्ञान घेणं म्हणजेच ज्ञानम म्हटलंय. आणि या ज्ञानाला घेऊन काय करायचंय, काय ध्येय गाठायचंय, तर त्या परमात्म्याला ओळखायचंय, परमात्म्याला बघायचंय. जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे, अशा परमात्म्याला आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण संजना मातेशी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा,
मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष, भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुन जेव्हा भगवंतांना विचारतोय की मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ या सगळ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तेव्हा भगवंतांनी सांगितलं ह्या शरीराला क्षेत्र म्हणतात. मग हे जे शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटलेलं आहे. मग ते शरीर आता किती तत्वांचं बनलेलं आहे तेही पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे. मग फक्त पृथ्वी, आप, वायू, आकाश, जल, अग्नी एवढ्याच गोष्टींनी नाही तर 24 तत्वांनी हे क्षेत्र बनलेलं आहे, ज्याबद्दलही आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि जो या शरीराला जाणतो आहे तो आत्मा आहे आणि परमात्मा आहे. असे दोन या शरीराला जाणणारे, या क्षेत्राला जाणणारे दोन क्षेत्रज्ञ आहेत. हे भगवंतांनी अर्जुनाला स्पष्ट केलेलं आहे. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्यज्ञानं मतं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की या शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचं तू जाण. मग आता आता तुम्ही चित्रामध्ये बघता आहात तर या 4 प्रकारच्या स्थितींमध्ये बघा की मनुष्य जागा आहे तेव्हा त्याला समजतंय. मग त्याचं त्याचं बाह्य शरीर जे पृथ्वी, आप, वायू, आकाश, अग्नी, जल या सगळ्यांनी बनलेलं आहे. आणि या पंचतत्वांनी बनलेलं शरीर, बाह्य शरीरही जागा आहे आणि जे अंतरंग शरीर आहे जिथे मन, बुद्धी आणि अहंकार हेही त्याचं जागृत अवस्थेतच आहे. त्याच्या पुढची अवस्था काय तर थोडीशी त्याला डुलकी लागते, म्हणजे थोडासा तो आराम करण्याच्या अवस्थेत आहे. तिथे काय तर तिथे त्याचं शरीर थोडंसं झोपलेलं आहे, परंतु त्याचा मन जे आहे, अंतरंग मन आहे ते मात्र जागा आहे. कारण मनामध्ये असंख्य विचार चालू असतात आणि हे सगळं कोण बघतंय तर त्याचा आत्मा आणि परमात्म्याला हे सगळं जाणीव आहे. आणि मग मग जेव्हा तो पूर्णपणे निद्रिस्त अवस्थेमध्ये असतो तेव्हा त्याचं शरीरही झोपलेलं असतं, मनही झोपलेलं असतं, परंतु आत्मा आणि परमात्मा मात्र जागृत असतात आणि त्यांना कळत असतं की काय चालू आहे शरीरामध्ये. आणि मग जी तुरीय अवस्था असते त्यातही तीच अवस्था असते. मनुष्य स्वप्नाळू अवस्थेत असतो, परंतु तो आत्मा आणि परमात्मा यांना मात्र सगळं माहिती असतं आणि त्यांच्या क्षेत्रज्ञाला जाणणं आणि म्हणूनच या आत्म्याला आणि परमात्म्याला जाणणं, या क्षेत्रज्ञांना जाणणं हेच ज्ञान आहे. आता तुम्हाला चित्रामध्ये काय दिसतंय बरं समोर? कोण सांगू शकेल मला? काय दिसतंय तुम्हाला समोरच्या चित्रामध्ये? आभाळ दिसतंय बरं. शेतकरी आहे एक, अगदी बरोबर. आणि काय दिसतंय? ठीक आहे, खूप छान असं सुद्धा माताजी, धन्यवाद. आणि म्हणूनच जे दिसतंय चित्र समोर तिथे शेत दिसतंय आणि तिथे एक शेतकरी काम करतोय आणि वरती इथे सूर्यदेव दिसतायत बघा. मग आता हा जो शेतकरी आहे तो आपल्या क्षेत्राला जाणतोय, आपल्या शेताला जाणतोय. त्याच्या व्यतिरिक्त तो काही जाणत नाही, त्यांच्या इतर शेतांबद्दल तो जाणत नाही. परंतु सूर्यदेव जे आहेत, जे प्रकाश देत आहेत सगळ्या जगाला, विश्वाला, त्यांनी मात्र सगळ्या क्षेत्रांना जाणलेलं आहे. ते सर्व क्षेत्रांवर निरीक्षण ठेवून आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की क्षेत्र हे प्रत्येक इंडिव्हिज्युअल क्षेत्राला जाणणार आहे. म्हणजे क्षेत्र त्यांच्या त्याच्या त्याच्या शरीराला जाणणारं क्षेत्र हा एकच क्षेत्रज्ञ. पण जो जो सर्वज्ञ आहे आणि जो क्षेत्रज्ञ, जो परमात्मा आहे तो मात्र सगळ्या शरीरांना जाणू शकतो. आणि हे लिहून ठेवलेलं आहे आपल्या वेदांत सूत्रांमध्ये, जे व्यास मुनींनी लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदात
सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच व्यासदेवांनी वेदांत सूत्रामध्ये जे भगवंतांनी सांगितलेलं आहे की बघा, एक मिनिट हा. आणि जे कृष्णांनी मग भगवंतांनी ज्या वेदांचा अंत आपण भगवंत म्हणतो, की ज्या वेदांतामध्ये भगवंतांनी प्रत्यक्ष हे नमूद केलेले व्यासमुनींनी ते उतरवून काढलेलं आहे. या क्षेत्राचं आणि क्षेत्रज्ञाचं जी संलग्नता आहे, जे ज्ञान आहे, हे विविध ऋषींनी वैदिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेलं आहे, की काय आहे क्षेत्र, काय शरीर काय आहे. मग हे शरीराला जाणण्याची उत्सुकता आणि या शरीरावरती कोण नियंत्रण करतं आहे, जसं मी म्हटलं की हे शरीर नाही तर निर्जीव आहे. हो, शरीर हे मृत शरीराप्रमाणे जोपर्यंत त्याच्यामध्ये ड्रायव्हर नाहीये तोपर्यंत ते शरीराला चालवणारा कोणी नाहीये. आणि म्हणूनच तो आत्मा आणि परमात्मा हे सगळं जाणतोय. आणि म्हणून विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व प्रूफ सह म्हणजे सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. कारण तिथे तिथे त्या शास्त्राला बेस आहे. कुठल्याही अशा ढोबळ विधानांनी केलेलं नाहीये की कोणीतरी म्हटलंय म्हणून या गोष्टी, तर ते आपल्या वेदांतांमध्ये आपल्या शास्त्रांमध्ये ते लिहून ठेवलेलं आहे. आणि प्रत्यक्ष व्यासमुनींनी त्याचा आधार घेऊन त्याद्वारे आपल्याला ते समजावलेलं आहे. मग कशा प्रकारे हे समजावलंय वेदांत सूत्रामध्ये, तर सगळ्यात खालचा थर जो तुम्हाला दिसतोय तो अन्नमय थर आहे. अन्नमय दोष आहे, जिथे मनुष्य देहधारी भावनेशी मग फक्त अन्नमय कोशामध्येच तो तृप्त असतो, की भगवंत हा जे काही अन्न मिळतं आहे त्या अन्नापासून आपल्याला अन्न परब्रह्म तितकंच तो जाणतो. मग पुढे जाऊन प्राणमय, मग हा प्राण सुद्धा भगवंतांपासून ज्या प्राणायामाच्या क्रिया मग श्वासोश्वासावरती की कशा प्रकारे नियंत्रण करून आपण भगवंताला जाणू शकतो. ज्ञानमय, मनोमय, मग मनावरती नियंत्रण कसं ठेवलं जातं. विज्ञानमय, या सगळ्याचं ऍप्लिकेशन, मग या सगळ्याला ज्ञानाला जाणून कशा प्रकारे आचरण केलं जातं. आणि सगळ्यात शेवटी पण महत्वाचा जो आनंदमय कोश, आणि जिथे भगवंत आपल्याला बघू इच्छितात आहेत, की जो सच्चित आनंद आहे, की सत म्हणजे शाश्वत आहे, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आहे, आणि सच्चित आनंद जे भगवंत प्रत्यक्ष आहेत, ज्यांचा कोश हा आनंदमय कोश आहे, त्याच कोशामध्ये ते प्रत्येकाला बघू इच्छितात आहेत. मग सगळ्यात खालचा थर हा अन्नमय कोश आणि सगळ्यात वरचा हा आनंदमय कोश. मग टप्प्याटप्प्याने कशा प्रकारे आपण अन्न, त्याच्यानंतर प्राणावरती नियंत्रण ठेवून मनावरती, ज्या अष्टांग योगामध्ये आपण जाणलेलं आहे की कशा प्रकारे मन, इंद्रिय, बुद्धी यावरती नियंत्रण ठेवलं जातं. आणि मग विज्ञानमय कोशामध्ये त्याचं ऍप्लिकेशन त्या बुद्धीला कशा प्रकारे वावरलं जातं. आणि मगच तो आनंदमय कोशामध्ये जाऊ शकतो. मग आता या शरीराला जाणायचंय. मग हे शरीर कशाने बनलेलं आहे, क्षेत्र कशाने बनलंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही जी आकृती आपण बघितलेली होती, ज्या 4थ्या-5व्या अध्यायामध्ये आपण ही आकृती बघितलेली होती, जिथे आत्मा आरूढ आहे या रथावरती, पण बुद्धी, मन आणि इंद्रिय यांना कशा प्रकारे नियंत्रित करायचंय. मग जसं कालही म्हटलं की शरीराला अन्न दिलं जातं, पोटाला अन्न दिलं जातं, की मग ते व्यवस्थितपणे काम करतं, तसं आत्म्याला या आध्यात्मिक अन्नाची गरज आहे. आणि म्हणून हे जे शरीर आहे ते कुठल्या तत्वांनी बनलंय, तर 24 तत्वांनी. मग त्याच्यामध्ये काय काय झालं, तर पंचमहाभूत आहे आपली, जी पृथ्वी, आप, वायू, पृथ्वी, आकाश, वायू, जल आणि अग्नी या प्रकारचे हे 5 तत्व आहेत. त्याच्याबरोबर मिथ्या अहंकार आहे आणि बुद्धी आहे. मग ही बुद्धी आणि अहंकार असे 2 आहेत. अव्यक्त जे त्रिगुणांनी अव्यक्त केलं जातं, त्रिगुणांच्या प्रभावाखाली हे शरीर हा जीवात्मा जगतोय, पण या त्रिगुणांनी जे अव्यक्त आहे ते अव्यक्त स्वरूप. आणि मग जी 10 इंद्रिय, कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी आणि अहंकाराबरोबर जे मन आणि जे इंद्रिय विषय आहेत, या सगळ्यांना मग त्या इंद्रिय विषयांमध्ये इच्छा, सुख, दुःख, समूह, चेतना, धैर्य या सगळ्यांना धरून जे 24 तत्वांनी बनलेलं आहे, त्या 24 तत्वांनी बनलेल्या शरीराला क्षेत्र असं म्हटलं जातं. आणि त्यांच्या विकारासहित त्यांना संक्षेपाने क्षेत्र म्हटलं जातं.
मग भगवंत याचं ज्ञान देत आहेत, प्रभुपादांनी याचं ज्ञान दिलेलं आहे. मग काय ज्ञान आहे आणि बाकी सगळं काय अज्ञान आहे, या ज्ञानाविषयी मग जसं आपण स्थिताधीर मुनींबद्दल जाणलं, जसं 9व्या अध्यायामध्ये जाणलं, 10व्या अध्यायामध्ये विभूती दाखवल्या भगवंतांनी, त्यानंतरही 11व्या अध्यायामध्ये कशा प्रकारे मग ज्या विश्वरूप दर्शनाला दाखवल्यानंतर पण जी व्यक्ती मग भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत असते, ती व्यक्ती कशा प्रकारे आहे आणि कशी व्यक्ती भगवंतांना प्रिय आहे, हे सगळे गुण जाणले आहेत. आणि याच्याच पुढे जाऊन आपल्याला ज्ञानाविषयी जाणायचंय, की कुठल्या प्रकारचे गुण असतात जे ज्ञान समजले जातात आणि बाकी सगळं त्याच्या व्यतिरिक्त अज्ञान आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादींमधील दुःखदोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारेच अज्ञानच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंतांनी ज्या ज्ञानाविषयी सांगितलंय, मग ज्या ज्ञानाला घेऊन या भौतिक जगतातून या बद्ध मायेने बद्ध केलेल्या जीवाला कुठेतरी या ज्ञानानेच तो मुक्त करू शकणार आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की हे जी काही वागणूक आहे, आचरणामध्ये आणलेले बदल आहेत, हे सगळं ज्ञान आहे, पण या व्यतिरिक्त जे काही आहे सारं, हे अज्ञान आहे. मग कशा प्रकारे हे ज्ञान आहे बघा. मग त्या व्यक्तीमध्ये नम्रता कशी असावी, तर सन्मान मिळाल्याचं समाधान मिळावं, चिंताग्रस्त होऊ नये, ज्या आहेत त्या गोष्टींमध्ये समाधान मानणं, अभिमान म्हणजे अहंकार नसावा, आपण शरीर नाही हे समजून घेणे, आणि म्हणून सन्मान आणि अनादर समान आहे. मग जे शरीर नाहीचे जो आत्मा आहे त्याला कशाला हवंय हे सगळं आदर अनादर, या सगळ्याला कुठेतरी समतोलपणे राखलं जातं. मग अहिंसा, सहिष्णुता, साधेपणा, आध्यात्मिक गुरुला स्वीकार करणं, स्वच्छता, स्थिरता, आत्मनियंत्रण, इंद्रिय वस्तूंचा त्याग, खोट्या अहंकाराची अनुपस्थिती, वाईटाची धारणा, दुःख, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, या सगळ्याची कुठेतरी या दुःखालयामध्ये आपण आहोत याची जाणीव होणं, आणि म्हणूनच मग कुठेतरी स्वतःला अलिप्त ठेवणं. जसं अष्टांग योगामध्ये सांगितलंय पहिल्याच टप्प्यामध्ये, यमामध्ये, की कशा प्रकारे तुम्ही स्वतःला एकांत वासामध्ये मग त्या गोष्टींचा विचार केला जातो, तितकी बुद्धी तुमची त्या प्रकारे सक्षम होते. मग संसाराशी संबंध कितपत ठेवला जातो. मग गृहस्थाश्रमातल्या व्यक्तीही हे करू शकते, पण ज्यांना पूर्णपणे भगवंतांवर फोकस करायचा आहे आणि पूर्णपणे तिथेच विलीन व्हायचं आहे, ते संन्यास स्वीकारतात. आणि मग त्यांना कशा प्रकारे या बंधनात अडकायचं नसतं. चित्तवृत्ती, नित्य का समचित्तत्व, अखंड भक्ती सेवा, मग त्या मनाची वृत्ती कशी असावी, अखंड भक्ती सेवेमध्ये, अनन्य भक्तीमध्ये तो भक्त असावा, निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा, सामान्य लोकांपासून अलिप्तता, आत्मसाक्षात्काराचं महत्व स्वीकारणे, अशा या सगळ्या गोष्टींना जाणून बघा, की मग या सगळ्या गोष्टींना जाणणं म्हणजे ज्ञान आहे. आणि या ज्ञानाला जाणूनच मग या भौतिक विषयातून, भौतिक शक्तीमधून स्वतःला परावृत्त केलं जाऊ शकतं आणि स्वतःला आपण मुक्त ठेवू शकतो. मग या ज्ञानाचं ध्येय काय आहे? मग या ज्ञानाला सगळ्याला जाणायचंय, परंतु जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे, मग ज्याने जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या दुःखालयामध्ये आपण राहतोय, पण ज्या परमात्मा हृदयामध्ये वसलेला आहे, त्याच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा, कमळ असे सगळं आहे. आणि म्हणून हे कसे भगवंत सांगतायत बघा नेयाबद्दल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादि आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या ज्ञानाचं ध्येय म्हणजेच ज्ञेय, याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने अमृताचं आस्वादन तू करू शकशील.
अनादी आणि माझ्या आधी नसणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे, मग हा जो परमात्मा आहे, या परमात्म्याविषयी आपण जे जाणतो आहे, जो ब्रह्म, मग या जीवाला, या जीवात्म्याला सुद्धा पराशक्तीमध्येच घातलंय. आणि म्हणून हा परमात्मा जो आध्यात्मिक आहे, ज्याला कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये त्याच्यावरती, त्याच्या मायेने तो कुठल्याही प्रकारे बांधला जात नाहीये. कारण तो मायेमध्ये अडकतच नाही. माया आपल्याला नियंत्रित करतीये. परंतु या मायेचे नियंत्रक प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि जसं आपण बघितलं, की या परा आणि अपरा शक्तीच्या म्हणजे या श्रेष्ठ शक्तीच्याही पलीकडे भगवंत आहेत, अनादी. आणि म्हणूनच असं त्यांचं स्वरूप आहे, जे प्रत्यक्ष परमात्मा म्हणून भगवंतांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतात. सर्वेंद्रिय गुणाभासां सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुणभोक्तृ च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये बघितलं, की अद्वितीय आहे भगवंतांशी. जसं आपण भौतिक आणि आध्यात्मिक जगतामध्ये जो फरक जाणला, मग हा परमात्मा सर्व इंद्रियांचं, मग सगळ्याची निर्मिती ही भगवंतांपासूनच आहे. बीज देणारे पिता हे भगवंतच आहेत. म्हणून यांचं उगमस्थान भगवंत आहे, तरीही भगवंत इंद्रिय रहित आहे. ते सर्व जीवांचा पालन करता आहेत, परंतु ते त्यापासून अनासक्त आहे. भौतिक जगताची निर्मिती केलेली आहे, परंतु त्या भौतिक जगताशी त्यांचा काहीही संबंध नाही. ते कुठल्याही प्रकारे अडकलेले नाहीयेत त्या कर्मबंधनांमध्ये. म्हणून आपण जे जन्म कर्मच मे दिव्यम, जन्म जे अजन्म आहेत आणि जे कर्म काय केलं नाहीये भगवंतांनी, परंतु या कर्माने भगवंत बांधले जात नाही कुठेही. आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे, असा हा परमात्मा हा प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्या गुणांचा स्वामी देखील आहे. कारण भगवंतांचीच ही निर्मिती आहे, परंतु भगवंत हे गुणातीत आहेत आणि आपण या त्रिगुणांच्या अधीन आहोत. आपण या मायेच्या अधीन आहोत, हे जाणणं लक्षात, हे जाणायचा प्रयत्न करा. बहिरंतश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वादविद्येयं दूरस्थं चान्तिके च तत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी कालच्या 9व्या अध्यायातही आपण बघितलं, कुठेतरी कॉन्ट्राडिक्शन असं होतं, की भगवंत खूप दूरही आहेत, पण खूप जवळही आहेत. मग ज्यांना प्रकट होत आहेत, ज्या भक्तांसाठी भगवंत अत्यंत निकट आहे. आणि म्हणूनच हे परम सत्य सर्व चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात आणि बाहेर देखील आहे. ते सूक्ष्म. मग हा परमात्मा, हा जो आत्मा आहे, त्याचाच अंश किती हो, केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतका अंश आहे. मग इतकं ते परमात्म्याचं रूपही तितकं सूक्ष्म आहे. आणि हे सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. मग ज्या आपण गर्भाशयामध्ये जी उत्तरा माता आहे, जी अभिमन्यूची बायको, अभिमन्यू जो चक्रव्यूहामध्ये युद्धामध्ये मारला जातो, अर्जुनाची जी सून आहे उत्तरेला, त्याला अश्वत्थाम्याकडून ब्रह्मास्त्राचा कुठेतरी धोका असतो, परंतु भगवंत या बालकाचा त्या त्याच्या हृदयामध्ये जरी भगवंत असले तरी बाह्य ठिकाणी सुद्धा भगवंत आहेत. आणि भगवंत या ग्रहण शक्तीच्या पलीकडे आहे त्यांना कळणं. आणि म्हणून ते अत्यंत दूर असले तरी ते जवळ असून त्या बालकाचा जीव वाचवतात आणि निश्चितच त्या ब्रह्मास्त्रापासून त्याची सुटका करतात. जे परीक्षित महाराज, ज्यांना शुकदेव गोस्वामींकडून भागवत ऐकायला मिळालेलं आहे, की ज्यांना शाप मिळालेला ब्राह्मणाचा, की तू 7 दिवसात मरशील, त्या शापाच्या तेवढ्या त्या कालावधीमध्ये आपण काय शिकलं पाहिजे, भगवंतांना कसं जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच ते शुकदेव गोस्वामींकडून ते पूर्णपणे भागवतांचा अभ्यास करतात. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्णा. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो स्नेह आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा जो स्त्रोत आलेला आहे ना, जसं आपण सूर्याचे किरण अंगावर आले, आपण हात ठेवला तरीही तो सूर्याचे किरण आपल्या अंगावर येतच असतात. आणि म्हणूनच सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचा उगम तो आहे. हा स्त्रोत आहे, कृष्ण हा स्त्रोत आहे. कोणीही त्याच्यापासून वाचू शकत नाही. आणि तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे. हा भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि या अंधकाराला शस्त्ररूपी ज्ञानाने कुठेतरी मारायचंय. आणि म्हणूनच कृष्ण हा ज्ञानाचा स्रोत आहे, ज्ञेय आहे, ज्ञानाचं ध्येय देखील आहे. तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. आणि हे एक सुंदर अशी आकृती आहे जी आपण कठोपनिषदामध्ये बघतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अशा प्रकारे क्रियाकल्पांचे क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं ही कठोपनिषदामधली खूप सुंदर आकृती आहे. तुम्हाला दिसतंय की दोन पक्षी आहेत. मग या झाडावरती दोन पक्षी आहे आणि एक पक्षी बसलेला आहे. आणि कशा प्रकारे त्याच्या पंखावर एक क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, एक क्षेत्रज्ञ बसलाय आणि दुसराही क्षेत्रज्ञ आहे. पण हा जो मनुष्य रूपी क्षेत्रज्ञ आहे, हा इतका स्वतःच्या इंद्रिय तृप्तीमध्ये मिळवलेल्या गोष्टींमध्ये इतका मग्न झालेला आहे की त्याचं परमात्म्याकडे लक्ष देखील नाही. आणि म्हणूनच केवळ माझे भक्तच पूर्णपणे मला समजून घेऊ शकतात. अशा प्रकारे ते भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्हीही अनादी. मग कशा प्रकारे जीव? तर जीव हा कुठेतरी मार्जिनल मार्जिनल एनर्जीवर आहे, कुठेतरी बाह्य नाही आणि आंतरिक शक्तीवर नाहीये, तर तो मधल्या शक्तीवरती आहे, जिथे त्याला आध्यात्मिक प्रगती करायची, एका भौतिक जगतात गुरफटायचंय, हे त्यांनी त्याचं ठरवायचंय. आणि म्हणूनच हे अनादी असल्याचं, भौतिक प्रकृती आणि जीव हे अनादी असल्याचं जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासूनच उत्पन्न होतात. ज्या काही इच्छांनी ते निरनिराळ्या या अवस्थांमधून जातात, 84 लक्ष योनीतून त्यांचा जन्म होतो. हे सगळं कुठेतरी भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होत आहे. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते. पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव या संसारातील विविध सुख दुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ही जी भौतिक प्रकृती आहे, ही सगळ्या क्रियाकलापांना, कारण त्याचा प्रभाव आहे. जसं मी म्हंटल की ही भौतिक प्रकृतीमध्ये जी मोहमाया आहे, या मोहमायेमध्ये त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा जीव जगतोय. आणि हा जीव या सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत का आहे? कारण त्याला त्या इच्छा होत आहेत. त्याला मांसाहार करण्याची इच्छा होतीये, म्हणून तो त्याचा पुढचा जन्मही फिक्स करतोय की त्याला डुकराचाच जन्म मिळणार आहे. एकीकडे तो मांस खाणं उपभोगतो आहे, पण त्या उपभोगाला सुद्धा कुठेतरी सुखदुःखांच्या उपभोगास काहीतरी कारणीभूत असल्याचं समजलं पाहिजे. जसं मी म्हंटल की त्या कर्माची फळं उपभोगायची आहेत, तर त्या कर्माचे भोगही भोगायला लागतात. आपण म्हणतो की हे प्रारब्ध आहे, मग आलेले भोग आलिया भोगासी असावे सादर, असं बरंच म्हटलं जातं. पण हे प्रत्यक्ष आहेत, कारण कोणी कोणाचे भोग घेऊ शकत नाही. त्या त्या कर्मानुसार आणि त्रिगुणांनुसार मग जो तो आपापलं भोग भोगत असतो. मग प्रभुपाद एकदा बीचवरनं चाललेले होते, तेव्हा त्यांनी काही जणांना बघितलं की ते तिथे कुठेतरी जाळं लावून बसले होते आणि खेळण्याच्या ह्याच्यामध्ये मग त्या फिशला पकडायला बघत होते. तेव्हा प्रभुपादांनी हसून म्हटलं, बघा, हे काय करता आहेत? याचा आनंद क्षणभंगूर घेतायत, परंतु हा पुढचा जन्म फिक्स करतायत. मग यांना माशाचाच जन्म मिळेल पुढचा. अशा प्रकारे ज्या काही इच्छा आहेत त्या त्या जन्मास कारणीभूत होतात.
पुरुषः प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसङ्गोऽस्य सत्सदयोनिजन्मसु. हरे कृष्ण. कृष्ण माताजी. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हा जो जीवात्मा आहे हा त्रिगुणांचा भोग करीत मग या मोह मायेमध्ये म्हणजेच या भौतिक प्रकृतीमध्ये तो त्रिगुणांच्या भोग भोगत मग जसं मी म्हंटल की मग जो दिवसभराचा काळ असतो सात्विक काळ राजसिक काळ आणि तामसिक काळ मग मनुष्याने या काळाला या त्रिगुणांचा प्रभाव आहे मनुष्यावरती आणि म्हणून भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे तो या त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अडकतो म्हणून त्याला त्या गोष्टी मिळवण्याची इच्छा होते त्याचा उपभोग घेण्याची इच्छा होते आणि या सर्वांनुसार तो काय करतो त्यानुसार त्याला ते जन्म प्राप्त होतात आणि मग विविध योनीमध्ये त्याला बरे वाईट असे प्राप्त होते मग त्याला त्या 84 लक्ष योनींमधून प्रवास करायला लागतो भगवंतांनी ही जी इच्छेची सूट दिलेली आहे ती इच्छा जी केली जाते त्या इच्छेला कुठेतरी मोजमाप असण्याची गरज आहे त्याला कुठेतरी पडताळण्याची गरज आहे आणि तरच मग या बंधनांमध्ये अडकणार नाही तर त्या विविध योनींमध्ये जन्म घेतला जातो उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरा परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरी या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालिक आहे, जो देखरेख करणारा, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तो परमात्मा म्हणूनच ओळखला जातो हा एक आणि म्हणूनच या शरीरामध्ये आत्मा जसं मी म्हंटल की या रथामध्ये आरूढ असलेला आत्मा आहे मग आपण आधी जाणलं की आत्मा कशा प्रकारे इच्छा कुठल्या व्यक्त करतो आणि हा जीवात्मा या योनीमध्ये या मायेच्या वेष्टनाखाली अडकलेला असतो आच्छादलेला आणि त्याच प्रकारे तो त्या इच्छांमधून निरनिराळे जन्म प्राप्त करून घेतो तरीही या शरीरामध्ये हा जो परमात्मा आहे हा दिव्य भोक्ता आहे जो भगवान आहे सर्वोच्च मालक आहे मग जे काही व्यक्त केलं जातं प्रत्येक गोष्टीला भगवंतांची अनुमती मग उपद्रष्टा आणि अनुमंता जो देखरेख करणारा आहे आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्व आहे मग जे काही कर्म आत्मा जीवात्मा करण्याचा विचार करतो त्याला भगवंतांची अनुमती ही निश्चितच आवश्यक असते आणि म्हणूनच त्याला परमात्मा म्हणून ओळखलं जातं कारण तो उपद्रष्टा आणि अनुमंता मग साधी गोष्ट आहे की एखादा चोरी करणारा चोर असेल ना तरी पण ती चोरी करताना त्याला ती अनुमती भगवंतांकडूनच मिळते कारण ती कुठेतरी मोह माया असते कारण त्याची ती बुद्धी त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली बुद्धी भ्रष्ट झालेली असते म्हणून भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही भगवंत कुठल्याच प्रकारचा भगवंत उपदेश देत आहेत पण त्यांचा प्रभाव नाही जे काही आहे ते तुमच्या कर्माने भोगताय तुम्ही तुमचं कर्म करताय आणि तुमचं कर्माची फळं तुम्ही भोगताय आणि त्याचे भोग तुम्ही उपभोगताय आणि परमात्मा निश्चितच त्याला अनुमती असल्याशिवाय ते होत नाही म्हणून परमात्मा हा उपद्रष्टा आणि अनुमंता आहे हे लक्षात घ्या हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती, जो जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग सर्वजण आपल्याला दिसत आहेत जिथे शुकदेव मुनींनी परीक्षित महाराजांना हे भागवतम कथन केलं होतं आपण भागवताचे अध्याय आता ऐकतो आहोत सध्या मग कशा प्रकारे मैत्रेय ऋषींनी नैमिषारण्यातल्या
88,000 ऋषींना सुद्धा भागवताचं ज्ञान दिलेलं आहे. तिथे शुकदेव मुनींनी परीक्षित महाराजांना, की ज्यांना 7 दिवसाचा अवधी होता, एका ब्राह्मण पुत्राच्या शापाने, मग खूप मोठी चूक नव्हती की ज्यांना प्राणाचं प्रायश्चित्त द्यायला लागेल, परंतु त्या ब्राह्मणाने तो शाप दिला होता की तू माझ्या वडिलांना असं केलेलं आहेस, तर त्या प्रकारे तुला 8व्या दिवशी तू मृत्यू पावशील. मग हे जेव्हा कळल्यानंतर काय करतो परीक्षित महाराज, काय करतात, तर ते ज्या ठिकाणी ज्ञान देतायत शुकदेव गोस्वामी, त्या ठिकाणी जाऊन स्वतःला तिथे स्थानापन्न करतात. आणि अशा प्रकारे शुकदेव मुनींचे ते शिष्य बनतात आणि त्यांच्याकडून भगवंतांची स्तुती ऐकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे म्हणजेच फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या वेगवेगळ्या पद्धती आपण जाणल्या. मग कोणी अष्टांग योगाद्वारे, कोणी ज्ञानाद्वारे, कोणी कष्टांद्वारे, मग जे निष्काम कर्म केलं जातं, ज्ञानाचं अनुशीलन केलं जातं, याद्वारे सर्वजण परमात्म्याचा तुम्हाला साक्षात्कार होऊ शकतो. या फलदायी इच्छांशिवाय, कारण ते निष्काम कर्म केलं जाते आणि त्या निष्काम कर्माला निश्चितच महत्व आहे. आणि म्हणूनच मग भगवंत या सगळ्यांना निश्चितच प्रकट होत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग असे काही जसं मी जसं आपण आधीच्या 3ऱ्या अध्यायामध्ये बघितलं, की जे कोणी सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, मग त्यांना असंच सोडून देत नाही किंवा भगवान तर त्याचा स्वीकार करत नाही असं नाही. परंतु इतरांच्या ज्ञानाने मग तू त्या सकाम कर्म केलंस तरी त्याची फळं भगवंतांना, जसं आपण भक्ती सेवेच्या अध्यायात ऐकलं, की मग तू कर्म तुझं काहीतरी भगवंतांना, तुझा वेळ, तुझं धन, हे तू कृतज्ञपणे भगवंतांना अर्पण कर. आणि अशा गोष्टी कोण एखादा साधू याचं जेव्हा ज्ञान देतो, तेव्हा ती व्यक्ती निश्चितच स्वतःला त्या भक्ती सेवेच्या मार्गावर आणण्यासाठी मार्गस्थ करू शकते. आणि म्हणूनच असे काही लोक असतात ज्यांना आध्यात्मिक ज्ञानाला ते अपरिचित असतात. परंतु जर एखादी सत्संगाला जाणारी व्यक्ती त्यांचा हाताला धरून हात जर तिथे त्या सत्संगाला घेऊन गेली, तर निश्चितच त्यांच्यामध्ये ती गोडी निर्माण होते आणि पुन्हा त्यांच्या या प्रवृत्तीमुळे पुन्हा ते जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या या पुन्हा या अ, मृत्यू लोकामध्ये परतून येत नाहीत. त्याचा मार्गही ते ओलांडतात. जसं भगवंतांनी हात दिलेला आहे, की तुम्ही कशा प्रकारे या गटांगळ्या खात बसू नका. तुम्हाला जर स्वतःला याची जाणीव झाली, तर भगवंत आहेत तुम्हाला या महासागरातून बाहेर काढायला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरदर्शक, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे तुझं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जिथे क्षेत्र आहे, जिथे शरीर आहे, त्याच्यामध्ये त्याची बुद्धिमत्ता आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्या बरोबरच ज्याच्या ठिकाणावर काम करायचं असेल ते क्षेत्रज्ञ. आणि म्हणूनच चार चर आणि अचर, चर म्हणजे च्युत आणि अचर म्हणजे अ, अ, अच्युत. कशा प्रकारे च्युत आणि अच्युत याच्यातला फरक आपल्याला जाणायचा आहे, की जे काही अस्तित्वात आहे, पाहत आहेस, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांच्या संयोगापासून. मग ही व्यक्ती कॉम्प्युटर बनवते आहे किंवा तिथे बघते आहे, परंतु आपल्याला जाणतोय आपण की याला कुठेतरी परमात्म्याची जाण मिळालेली आहे आणि तो अंश त्याच्यामध्ये शिरलाय. मग जे दूध घेता कुठल्याही प्रकारचं आपण म्हणतो की एक मिनिट हा, की मला एक उदाहरण द्यायचं होतं की कशा प्रकारे तुम्ही ज्या गोष्टी करतो आपण त्याच्यामध्ये मग आपल्याला दिसतं का ते वेगळं असं आहे, तर आपल्याला त्याच्यामध्येच ते पौष्टिक गोष्टी मिळू शकतात. आणि म्हणूनच हे भरतर्षभा चर आणि अचर, की तू जे काही करतो पाहतो आहेस ते केवळ यांच्या संलग्नामुळे आहे. परमात्मा हृदयामध्ये वसलेला आहे बघा. आणि म्हणून पुढे जाऊन आपल्याला 15व्या अध्यायात खूप सुंदर अशी कथा ऐकायची, की हृदयामध्ये वसलेला परमात्मा मग शिरच्छेद होऊन सुद्धा तो
कशा प्रकारे बोलू चालू शकतो अशा प्रकारची कथा आपल्याला निश्चितच जाणून घ्यायची आहे. आणि म्हणूनच जे काही करतो ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या निव्वळ संयोगापासून निर्माण होते. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यन्तः यपश्यति स पश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा आत्मा आणि परमात्मा जो अविनाशी आहे, सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या या परमात्म्याला तो जाणतो. आणि तो जाणतो की हा नश्वर आहे, हा देह आहे, हा कधीतरी त्यागायचाच आहे. हो, पृथ्वी, आकाश, वायू, अग्नी आणि जल यांनी बनलेलं हे शरीर आहे, पण ते कुठेतरी जीर्ण होणारच आहे. आणि म्हणून एक देह सोडून हा हा जो आत्मा आहे हा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहे. आणि म्हणून देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, हे अगदी तंतोतंत लक्ष ठेवा. ठीक आहे. हरे कृष्ण. आपण पुढची स्लाइड घेऊया. मला वाटतं आता 1-2च राहिले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंडितः समदर्शिनः, अशा प्रकारे एखादी चांडाळ असो किंवा कुठल्याही प्रकारची व्यक्ती असो, ती सर्व जीवांमध्ये परमात्म्याला बघते, सर्व प्राणीमात्रांमध्ये परमात्म्याला बघते. आणि तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ शकत नाही. त्या मनाच्या कह्यात तो येत नाही, तर तो स्वतःच्या बुद्धीने काम करतो आणि मग तो परमगतीला प्राप्त होतो. अशा प्रकारे भगवंतांना जाणणं म्हणजे परमात्म्याला जाणणं, की परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे, हे जाणून घ्यायचं आहे. ही मघाशीच आकृती, की काय आपण करतोय. मग एखादी शरीर नुसतंच निश्चित असेल तर ते डेड बॉडी आहे. हो, पण जिथे आपण बघतो आहे की हे कोण करत आहे, हे सगळं आत्मा आणि परमात्म्याचा खेळ आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. कृष्णा. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही. हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि भौतिक प्रकृतीमध्ये निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात, स्वतः काही करत नाही. जो पाहतो ते आपण प्रत्यक्ष पाहतो. कारण तुला आता तुझ्या कामाच्या गडबडीमध्ये किंवा तुम्ही कुठे भौतिक जगतामध्ये, मग तुम्हाला तिथे आता तू ज्या ठिकाणी राहतोस, वॉशिंग, हे ते खूप सोप्या सोप्या प्रॅक्टिकल गोष्टींमधनं तू हे जाणू शकतोस. या सर्व क्रिया केल्या जातात शरीराद्वारे, या सगळ्या क्रिया केल्या जातात. स्वतः काहीही केलं जात नाही, परंतु जो हे पाहतो तो प्रत्यक्षपणे हे पाहतो. मग बघा की त्यांनी आरशासमोर तोंड धरून की जे काही क्रियाकलाप चालू आहेत ते निश्चितच भगवंतांशी निगडित असले तरीही ते त्याच्यामध्ये आत्मा आणि परमात्मा आरूढ आहे. आणि मगच ते इंजिन किंवा जे काही आहे ते सुरू होणार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात बसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओके. आणि म्हणूनच इथे उदाहरण दिलेलं आहे आकाशाचं. जसा हा आत्मा शरीरापासून वेगळा आहे, त्याचप्रमाणे हे आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी व
सगळी सर्व दूर आकाश पसरलेलं दिसतं आपल्याला, परंतु ते कुठल्याही गोष्टीत मिसळत नाही. ना ते सूर्यामध्ये मिसळतं, ना ते चंद्रामध्ये मिसळतं, चांदण्यांमध्ये, ढगांमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये ते नदी, नाले, समुद्र जिथपर्यंत आपल्याला दिसतं तिथपर्यंत तो अथांग असा समुद्र असतो आणि त्याच्यावर ते आकाश असतं. असं वाटतं ते आकाश त्याला भिडणार आहे, परंतु नाही. कशा प्रकारे तो सर्वव्यापी असूनही कुठल्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मसृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी त्या शरीरामध्ये मिसळत नाही. तो अलिप्तच असतो. ज्या आध्यात्मिक जगतात आपण बघितलं की जिथे श्रीकृष्णाचा जन्म, आत्मा आणि शरीर हे एकच आहे, परंतु आपला आत्मा आणि शरीर हे वेगवेगळं आहे आणि म्हणूनच या शरीरामध्ये हा आत्मा मिसळत नाही. तो शरीराच्या आतमध्ये राहतो, परंतु तो शरीरामधल्या कुठल्याही अवयवाशी मिसळत नाही. हरे कृष्ण माताजी. श्री कृष्णा, हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि असा हा आत्मा बघा, आत्मा आणि परमात्मा, मग हे चेतना देणारं, म्हणून याला चैतन्य असं, की जेव्हा चैतन्य आसन केलं जातं तेव्हा तुम्ही त्या केंद्रित करता त्या परमात्म्यावर, हृदयावरती आत्मा आहे आणि मग स्वतःमध्ये जो काही अनुभव बघता की जसा सूर्य एकटाच सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे हा परमात्मा, आत्मा हा तुमच्या पूर्ण शरीराला चैतन्य देत असतो. आणि हे जाणून घ्यायचं आहे की हा आत्मा परमात्मा हा ज्ञाता आहे, सगळ्यांचा ज्ञेय ज्ञान आहे, सगळ्याचं क्षेत्रज्ञ आहे. आणि म्हणूनच हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा, जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्यांनी हे जाणलंय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञातला हा जो फरक आहे, हा ज्यांनी जाणला आहे त्यालाच हे ज्ञानाचे चक्षु असतील आणि तोच भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकेल. ते परमधामापर्यंत पोहोचू शकतात. आणि म्हणूनच या गोष्टीला अत्यंत अनुसरण करणं त्या गोष्टीचं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या ज्ञान चक्षुनी निश्चितच हे शक्य आहे. अशी ही यशोदा मातांनी सुंदर आपल्या बालकाला जवळ घेतलेलं आहे, जिथे बालक सुद्धा इतक्या लीला आई बरोबर, इतक्या माऊली बरोबर लीला करतो. आणि असंही हे भगवंत हे परम ध्येयापर्यंत पोहोचतात. अशा प्रकारे ते कुठल्याही शरीरामध्ये मिसळत नाहीत, शरीराच्या आत राहतात परंतु मिसळत नाहीत. अशा प्रकारे आपण एतद्देव तुमिच्छामि अर्जुनाच्या 6 प्रश्न, जे प्रकृती काय आहे, ज्ञान काय आहे, ज्ञेय काय आहे, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, या सगळ्याचं त्याला ज्ञान हवं होतं. आणि म्हणूनच मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ज्ञान याचं वर्णन काय आहे, की क्षेत्रज्ञ कशाला म्हणतात, क्षेत्र कशाला म्हणतात, हे जरुरीचं आहे जाणणं. मग ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया कशी असावी, ती प्रक्रिया कशा प्रकारे, नुसतंच तुम्ही काही प्रमाणात करताय अभ्यास, पण हेच तुम्ही ग्रुपनी बसून किंवा ठराविक तुमच्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात बदल करून आपण जास्तीत जास्त कसं आत्मसात करू शकू याकडे आपला प्रयत्न असतो. आणि ज्ञानमचं हे काय, ज्ञानमचा पे मोड काय माहिती नाही, बघायला पाहिजे. म्हणून ज्ञानम म्हणजे काय, तर या सगळ्याला जाणणं, या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणणं हे कुठेतरी ज्ञानम आहे असे आपले. ओके. आणि ज्ञानाची दृष्टी म्हणजे ज्या चक्षुंनी, ज्या दृष्टींनी त्यांनी हे सगळा सोहळा बघितलाय, आणि ज्ञानाची सृष्टी, ज्ञानाची दृष्टी क्षेत्र क्षेत्रज्ञयोर नयोरे वन मनंतरम ज्ञान चक्षुषा. जसं आपण म्हटलं त्या गॅरेज मधल्या माणसाला ज्ञान चक्षु असतात, तोच ते रिपेअर करू शकतो आणि इतर कोणी काही करू शकत नाही, कारण जेनो काम तेनो आहे. त्याप्रमाणे या गोष्टी असतात. आणि म्हणूनच या क्षेत्र क्षेत्रज्ञाला जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. कुणाला काही प्रश्न असतील तर, नाहीतर आपण सेशन एंड करूया. मी रेकॉर्डिंग थांबवते.